कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. खेडमध्ये एक भीषण अपघात झालेला आहे. कोकणात सध्या शिमगोत्सवाचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. मात्र याच उत्सवासाठी मुंबईहून आपल्या गावी जाणाऱ्या चाकरमान्यांवर काळानं घाला घातलाय. खेडमध्ये एका खासगी बसचा भीषण अपघात झालाय. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड धामणन मार्गावरील ऐनवरे येथे पहाटेच्या साधारणतः 5च्या सुमारास एका खासगी आराम बसचा भीषण अपघात झालाय. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही बस रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यामध्ये उलटली आणि या अपघातामध्ये बसमधील साधारणतः 25 प्रवासी जखमी झालेले असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही बस मुंबईतील बोरिवली येथून खेडमधील सापिर्ली गावाकडे जात होती. शिमगोत्सवाच्या निमित्तानं ग्रामदैवतेच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी सापिर्ली आणि धामणन परिसरातील भाविक या बसनं प्रवास करत होते. शुक्रवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास ही बस ऐनवरे गावाजवळ आली असताना चालकाचं अचानक बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस थेट खड्ड्यात पलटी झाली आहे. ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी बसमधील बहुतांशी प्रवासी झोपलेले होते आणि त्यामुळं 28 पैकी 25 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताचा आवाज ऐकताच ऐनवरे येथील स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांनी अत्यंत तत्परतेनं बचावकार्य राबवत बसमध्ये अडकलेल्या 28 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे. सध्या जखमींवरती उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातामध्ये एकूण 25 प्रवाशांना किरकोळ दुखापत झालेली असून 2 प्रवासी मात्र गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तातडीनं खेड येथील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जखमी झालेले सर्व प्रवासी मूळचे सापिर्ली धामणन गावातील रहिवासी आहेत. कोकणात सध्या शिमगोत्सवाची धूम सुरू असून ग्रामदैवतेच्या पालख्या घरोघरी जात आहेत आणि आपल्या लाडक्या देवाला भेटण्यासाठी मुंबईहून येणाऱ्या चाकरमान्यांच्या बसला हा भीषण अपघात झाल्यामुळं संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेची दखल पोलिसांनी घेतलेली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. लागलं काय?